ताजा घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. उल्हासनगरात रीडेव्हलपमेंटच्या नावाखाली जबरदस्ती घरात घुसून महिलेला मारहाण करून घर खाली करण्यासाठी दबाव आणल्याप्रकरणी मध्यवर्ती पोलीस ठाण्यात शारदा कन्स्ट्रक्शनचे बिल्डर, सेक्रेटरी आणि एका महिलेविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. उल्हासनगर कॅम्प नंबर 3 अमन टॉकीज रस्त्यावर साईबाबा सोसायटी आहे. सदर सोसायटीत 50 फ्लॅटधारक राहतात. इमारत ही रिडेव्हलपमेंटसाठी शारदा कन्स्ट्रक्शनचे बिल्डर बंटी नंदवानी यांना दिली, परंतु सदर बिल्डरने सोसायटीमधील कुकरेजा फॅमिली आणि आणखी एका फॅमिलीला विश्वासात न घेता रिडेव्हलपमेंट सुरू केलं. कुकरेजा यांनी सदर बांधकामाला विरोध केला, मात्र बिल्डर बंटी नंदवानी यांच्या सांगण्यावरून संपूर्ण सोसायटीची तोडफोड करण्यात आली असून लाईट पाणी कनेक्शन कट करण्यात आले आहेत. एवढेच नाही तर कुकरेजा फॅमिलीला घराबाहेर काढण्यासाठी 5 ते 8 महिला पुरुष घरात घुसून कंचन कुकरेजा यांना मारहाण करून घराबाहेर काढलं. दरम्यान घरात असलेले सासरे यांनाही धक्काबुक्की करत बाहेर काढले. हे सर्व प्रकरण न्यायप्रविष्ट असताना बिल्डर अशा प्रकारे न्यायालयाचा उल्लंघन करत आहे. आता या मारहाण प्रकरणी शारदा कन्स्ट्रक्शनचे बिल्डर बंटी नंदवानी, सेक्रेटरी कस्तुरी शेट्टी, मधुलासी आणि इतर 5 जणांविरोधात मध्यवर्ती पोलीस ठाण्यात विविध कलमांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून आणखीन यात आरोपी वाढण्याची शक्यता वर्तवली जात आहे. हे हमारा घर आहे, इधर मेरे ससुर और हम लोग रहते है. दूसरा फ्लॅट आहे, तो हम लोग रात को खाली चले जाते, बाकी मैं इधर बैठी रहती हूँ. अपना ऐसे ही बैठ के अपनी रोजी रोटी हम लोग निकालते हैं. तो हमको हमने बोला हमारे MAO जो हमको कुछ नहीं दे रहे थे बिल्डर, और हमारे से कोई संपर्क में नहीं थे, नहीं कोई हमारे पेपर ले रहे थे, नहीं कोई मीटिंग में बुलाते थे. वो कस्तूरी मैं सेक्रेटरी है, वो अपनी चलाती थी, हमारा कुछ भी नहीं सुनते थे. हमारे ऊपर कुछ ना कुछ वार करते रहते थे, हमेशा हमको परेशान करते थे. और 5 जने ने बिल के पैसे बिल्डर से खा के फिर बिल्डर के साइड हो गए, और सबसे साइन करा के सबको अपने साइड कर दे. बोलते हमारी एकता है और तुम अकेले 2 जने क्या कर सकते हो. एक ललित भाई है और एक हम है. हमने कोई साइन नहीं दी है, कोई कुछ नहीं दिया है. जबरदस्ती हमसे फ्लैट छीन रहे थे और तोड़ फोड़ करने लगे. लाइट काट दिया, पानी काट दिया हमारे ऊपर. मैं अकेली बैठी थी, तोड़ फोड़ करना शुरू किया. दादा आया, फिर आके ही हमला कर दिया. मधुबेच एक लेडी है, 2 लेडीज आई थी सिंधी, उन्होंने बहुत मुझे मारा, कमर में भी इतना मारा. मेरी हालत बहुत ख़राब है अभी, और बाल खींच खींच के इधर कैंचियाँ लगाई मेरे को, बहुत सर पे लगा है. लेकिन वो सिंधी को अभी मैं सिंधी होके सिंधी को मारते कम, हम लोग पैसे में कम है इसलिए कमज़ोर को मारने का. और जो रईस है जो भी है वो अपने आप बस अपना ये कर रहे हैं, और जो कम है उनको जबरदस्ती उनका फ्लैट छीनने का, ये क्या इंसाफी है. यामध्ये दिनांक 27/2/23 रोजी दुपारी 2 सुमारास साईबाबा सोसायटी जो वाद चालू आहे त्यामध्ये यातील फिर्यादी कंचन कोकरेज यांनी काल दिनांक 6/3/23 रोजी फिर्याद दिली आहे. त्यानुसार आम्ही 4 लोकांच्या नावासहित इतर लोकांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यामध्ये पुढील तपास चालू आहे. यामध्ये श्रद्धा व कन्स्ट्रक्शनचे बिल्डर नंदवानी, सेक्रेटरी कस्तुरी शेट्टी व इतर महिला आणि इतर 4-5 जण असा त्यांनी उल्लेख केलेला आहे. त्याप्रमाणे आम्ही पुढील तपास करत आहोत. त्यांचा याचा सोसायटीच्या याच्यावर म्हणजे घर खाली करण्यावरून, कारण त्याच्यामध्ये कॉर्पोरेशननी त्याची लाईट आणि नळ कापलेले आहेत अगोदरच, ते घर खाली करण्यावरून त्यांचे वाद चालू आहेत. त्यावरून आता त्यांना मारपीट करण्यात आली अशी तक्रार दिल्याने गुन्हा दाखल केलेला आहे. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर. ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.